हे आमचे सर आहेत बघा. आज आमचा टूर चाललेला आहे, ट्रेक चाललेला आहे कळसुबाईला. आणि या ट्रेकचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही खूप परेशान होतो कारण की आम्हाला जायचं होतं कसंही करून, पण सरांची मेहरबानी आणि सरांनी नशीब आणि कळसुबाई देवीची कृपा, कारण की आम्ही एवढं म्हणजे आशा सोडलेल्या त्याच्यामध्ये सरांनी शोधून काढला आणि आज आम्ही आमचा ट्रेक सुरू होणार आहे. आमच्याबरोबर नाम घ्या तुम्हाला सत्य जी मला हे ॲक्टर आहे आपले, हे बी आम्हाला साथ आहे. सर काय वाटतं या वेळेला तुम्हाला? एकदम मनापासून प्रसन्न वाटतंय. गेल्या 6 महिन्यापासून जी अरेंजमेंट करायचा प्रयत्न करत होतो पण काय शक्य होत नव्हतं. ओके, आजचा दिवस आपल्या नशिबात होता. कळसुबाईने आज आपल्याला बोलवलेलं आहे. चला मग भेटूया आपण कळसुबाईला. चला बाय बाय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. दिलीप चव्हाण अवंतिका हॉलिडे मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण कळसुबाईला निघणार आहोत आणि हे बेस्ट गाव आहे बारी. या गावामध्ये आलं माउंटन मस्तपैकी आहेत आणि सकाळ सकाळी यंग जनरेशनची मुलं आहेत. प्रत्येकाने ट्रेक सुरू केलेला आहे. या ट्रेकची तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला अवंतिका हॉलिडे दिलीप चव्हाण या ब्लॉग्सला फॉलो करा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि आता आपण सुरू करत आहोत. हाय, I am Prashant Londe from Airoli. I am maths professor as well as criminal lawyer, and this is my 15th trip. Hello, I am Dhavesh Doshi. I live in Borivali, Mumbai. I am a student at NMIMS. So this is my 3rd trek. I am a Yudhishthir Jagtap. I am health inspector at NMC. My 4th trek. I am Milay. I live in Borivali. This is my 5th trek. जोर से कुछ खाया है नहीं? Hi, my name is Smith Doshi. I am from Borivali. This is my 4th trek. Hi, this is Siddharth. This is my 5th trek. I am from Mumbai, Mira Road, and this is. I am actually studying engineering from NMIMS. Hi, my name is Dev. I am from NMIMS. I am studying engineering with all of them. And this is my 5th trek as well, and I come from the same area as them. Good. My name is Satya. I'm interning with corporate right now, and this is my 6th trek. Hi, my name is Karthik. I am a product manager in an insurance company. This is my 1st trip. My name is Dilip Chauhan. Basically, I am a travel agent. I am doing the travel agency last 15 years, especially in the domestic international. And I am a specialist for Thailand and Vietnam. Nice. चला आता आपला ट्रेक सुरू झालेला आहे. आता आपण वारी गावामधून निघालेलो आहे आणि बघू शकता छानपैकी हा आपला ग्रुप चालला आहे पुढे. कशी जुनी घरं बघा, एकदम छान एकदम घर आहे. शेती पण तिकडे आहे. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. चिंचेचं झाड आहे. मस्तपैकी वातावरण आहे, थंड हवेचं. छान वाटते हवा थंड. उमराचं झाड आहे बघा.
तेरे से पहले उधर नहीं खड़ा था। छानपैकी सकाळचं ऊन पडलेलं आहे, कोवळं ऊन. सूर्यनारायण. मेहुल, काय म्हणतोस? काय नाही, कसं वाटतं तुला वातावरण सकाळचं? खूप कोमळ आहे. खूप कोमल आहे का कोवळं आहे? खूप कोवळं ऊन आहे. ओके. आणि मराठी शिकलं पाहिजे बाळा. आणि ही आपली शेती कसली माहिती आहे तुला? हे भात आहे. भात आहे ना. हे भाताची शेती आहे. आणि अशा प्रकारे आज माझ्याबरोबर मेहुल आहे. बेस्ट पोरगा आहे. ह्याचा हा तिसरा ट्रेक आहे ना? हो, या महिन्यात. या महिन्यात तुझा यांचा कळसुबाई तिसरा ट्रेक आहे. आणि मेहुल आपल्याला आज मदत करणार आहे बऱ्यापैकी. बघू शकता कसं हे वारी गाव बघा किती सुंदर असं बरोबर सगळ्या डोंगराच्या मध्ये वसलेलं आहे. चारी साईडला डोंगर आहे ते बघू शकता. छानपैकी डोंगर आहे चारी साईडला. चला आता आपला हा सुरू झाला ट्रेक. आता सुरू नाही झालं. सुरू झाला ना? नाही. अजून पुढे लांब आहे. मेन गेट येणार आता तर. ओके, 10 मिनिटांनी भेटूया. सुरुवात झाली ट्रेकला बऱ्यापैकी. प्रत्येकाने आपली शिदोरी
पाटल्या बांधलेली आहे. चाललेत बघा हे आपले जय जवान. बारी गावातनं आल्यानंतर ही तुम्हाला पायवाट असते. ह्या पायवाटेतून आपण जाताना तो तुम्हाला थकायला होईल, कारण की सुरुवात आहे ही. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक मंदिर लागणार आहे. भेटूया तोपर्यंत. बारीगावमध्ये आल्यानंतर हे मंदिर आहे बघा. इथून सुरुवात होते ट्रेकला. वास्तविक बघू शकता. हे मंदिर आहे, गावाचं मंदिर आहे. सध्या काम चालू आहे मंदिराचं वाटतं. वगैरे ती भराणी कळसुबाई माता. हे ग्रामदेवताचं मंदिर आहे इथलं. इथून सुरुवात होते. आपण कुंकू लावूया आई जगदंबेला, आपल्याला पण लावून घेऊया. आमचे शांतपैकी होऊ दे. आता घर चालून सगळ्यांना व्यवस्थित सुखरूपाना आहे. इथे महंत गुरुजी आहे. तिथे गुरुजी, मंदिर किती वर्ष पूर्ण आहे? मंदिर किती वर्ष जुनं आहे मंदिर? हे मंदिर हा, अरे लय जुनी. तरी किती वर्ष झाली? 1000 वर्ष. 1000 वर्ष. ठीक आहे ठीक आहे. हे मोठा समाधी आहे. दीपस्तंभ आहे, समाधी आहे. हे समाधी आहे. कळसुबाईची. त्याच्यानंतर कळसुबाई आले. ओके, हम्म. चला भेटूया आपण. हा, हा. ओके, नक्की. हा आमचा ग्रुप. वो तू अकेले वो सब में कमी आता है.